नमस्कार. एकाच विषयावर पुन्हा पुन्हा व्हिडिओ बनवायची माझी इच्छा नाही आहे, पण ॲक्च्युली SBIचे जे काही अपडेट मला मिळत आहेत ते अपडेट एकदम फ्रॅक्चर्ड पद्धतीने मिळत आहेत, एकानंतर एक मिळत आहेत. तर SBIच्या याच्याबद्दल मी थोड्या वेळात सांगितलं होतं की 23 आणि 26 डेट नाही आहे, पण SBIची जी एक्झाम डेट आहे ती 28 आणि 29 जुलै ही एक्झाम डेट स्टेट बँक ऑफ इंडिया असिस्टंटची जी औरंगाबाद आणि नाशिकचे सेंटर्स होते ज्याच्यामध्ये एक्झाम शिल्लक होती त्याची एक्झाम 28-29 असू शकते. जसं मी पाठीमागे सांगितलं होतं या पुढचीच डेट जी आहे ती अपेक्षित आहे. बाकी क्लरिकलची जी मेन्स आहे ती ह्या डेटहून तर तुम्हाला कन्फर्म झालंच असेल की ती 31 जुलैला काही होणार नाही. आणि ह्या आधीच्या आपण व्हिडिओजमध्ये पण सांगितलेले की ती डेट जी आहे ती 31 जुलैऐवजी 25 ऑगस्टची ती असू शकते. त्यामुळं खूप वेळेस एकच मेसेज टाकल्यानंतर विद्यार्थी अलीकडची आकाशवाणी न पाहता कंटिन्युअस तोच प्रश्न जो तो पुन्हा पुन्हा विचारतात. तर त्या डेटला जेव्हापर्यंत आपण पुढचा व्हिडिओ येत नाही तर तुम्हाला त्याच डेटला कन्फर्म राहायचं आहे. त्या पद्धतीने तुम्हाला तुमची तयारी करायची. धन्यवाद.